गुड मॉर्निंग, वेलकम टू माय चैनल मोर इंग्लिश एंड टुडे आई एम विद यू टू गिव यू द न्यू टॉपिक यूनिट नंबर 3.2 दैट इज डू स्कूल्स रियली किल क्रिएटिविटी। माइंड मैपिंग इज अ न्यूली इंक्लूडेड टॉपिक इन दिस न्यू सिलेबस। So I would like to discuss the mind mapping technique. Exactly what is it? Why it is used? What is its importance? All those things I am going to discuss at first, and later on the icebreakers of the unit. But before that, please subscribe my channel, and if you like the videos, you just share it to the others. Okay, so let's start our discussion of mind mapping technique. It is very important technique in the student's life or in anybody's life. It's very important technique. खरतर mind mapping असा एक नवीन topic आपल्या ह्या नवीन textbook मध्ये include केलेला आहे, आणि त्याचं technique नेमकं काय आहे, हा प्रकार काय आहे mind mapping, तर तो आपण पहिल्यांदा समजून घेऊया, आणि त्याच्यानंतर आपण मग आईस ब्रेकर्स किंवा टेक्स्टकडे जाऊया, तिथल्या ॲक्टिव्हिटीजकडे जाऊया। सो व्हॉट आर माइंड मॅप्स, दॅट इज अ क्वेश्चन। सो माइंड मॅप्स आर सिम्पली डायग्राम्स यूज्ड टू विज्युअली रिप्रेझेंट और आउटलाईन इन्फॉर्मेशन। दे आर अ पॉवरफुल ग्राफिक टेक्निक यू कॅन यूज टू ट्रान्सलेट व्हॉट्स इन युअर माइंड इन टू अ विज्युअल पिक्चर। म्हणजे ॲक्च्युअली ग्राफिकल प्रेझेंटेशन म्हणतो आपण, तर तसा हा प्रेझेंटेशनचा प्रकार आहे। इट्स व्हेरी इम्पॉर्टंट टेक्निक टू मेमराइज डिफरंट टॉपिक्स। तर आपल्या मनामध्ये अनेक प्रकारचे थॉट्स असतात। तर माइंड मॅपिंग हा जो प्रकार आहे, माइंड म्हणजे मन, ब्रेन, इन शॉर्ट वी कॅन से ब्रेन, अँड ॲक्च्युअली देर इज नो लोकेशन ऑफ द माइंड, येस द थॉट्स इन द ब्रेन। तर आपलं मन कशा पद्धतीनं एखाद्या गोष्टीचा विचार करत असतं, म्हणजे थॉट्स, यु नो, नकाशा, एखाद्या गोष्टीचा आढावा आपलं माइंड घेत असतं, वेध घेत असतं। तर कुठली एखादी टर्म आपण जेव्हा बघतो, मे बी एनी बुक, मे बी द कन्सेप्ट इन द बुक, मे बी एनी गेम, मे बी एनी यु नो इक्विपमेंट, इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट, व्हॉट यू रीड मे बी, तर त्याच्याच अनुषंगानं जे विचार आपल्या डोक्यामध्ये येत असतात, तर ते। तर मला हे माइंड मॅपिंग टेक्निक जे आहे ते तुम्हाला ब्लॅकबोर्डच्या मदतीनं मला ते डिस्कस करायचं आहे। सो लेट मी यु नो स्टार्ट। पहिली गोष्ट, आपल्या डोळ्यासमोर व्हिज्युअल आपण केलं पाहिजे। डिफरंट टाईप्स ऑफ डायग्राम्स सिम्पली वी व्हिज्युअल ऑर आउटलाईन वी कॅन से the information has been provided through the outline, so it's a very powerful presentation, graphic presentation we can say, and this has been included here. So I would like to provide first of all two examples. Suppose this is a PC, so this is situation 1, we may say situation 1, and this is situation 2. I would like to discuss situation 2 later on. First of all, we will see situation 1. So this is PC, and in this PC different folders are there. Different folders are there. There is no, we can say, any kind of organization in installing these folders. So folders of movies, then folders of games, you may say folders of e-books. So these three folders are there. Different types of movies are there. You may say Marathi movie, you may say Hindi movies, you may say English movies, you may say horror movies, you may say comedy movies. Different types of movies are there, and
there is no proper organization, proper sequence, we can say. So randomly it has been stored in the PC. In the same manner, games, different types of games, you know, you may say racing games, racing, you know, action game, maybe sports. So many types of games are there. The games are there in the PC. E-books, different types of e-books are there. You can say, you know, if you are the student of science, you may say physics, chemistry or mathematics. If you are students of arts, you can say languages and social studies. If you are students of commerce, languages and the subject related to the commerce faculty are there. So different types of e-books are also loaded here. So these are the randomly, may some movies are here, some movies are here, you know, some, you know, games are here, some are here. This type of randomly, you know, these all the things have been filled up here or filled up here. Okay, if this PC is of mine and if I want to, you know, just want to see any movie, so I have to just, you know, waste my time. I have waste my time in search. So if I want to save the time, I have to organize the movies in a folder. So it is very, you know, systematic way. So if I want to see English movie, I have to search here where it is. I don't know exactly. So a search mode is there, but it is also very time consuming. So and it may be hectic one, it may be, we can say, not a proper one. So if you want, you know, if you want to get very properly whatever you have been loaded in the PC, there should be a proper way. In the same manner, games, particular game, if you want to, you know, just open, you have to search there. All the folders have been randomly and arranged there. There is no proper sequence at all. And suppose you want to, you know, read any book, different subjects are there. And if you want to read any book, suppose you want to book English has a different types. You novels are there, you know, dramas are there, the collection of poetry are, collection of stories are there. So different books, you know, comics are there. So what, how exactly, you know, find out? So there is a, there should be a proper way, proper organization. So if I would like to discuss this point with the help of the situation too. Here, this is, you know, the PC of my daughter. So she has been well organized this PC. This folder is of movies. This folder is of you know, games. This folder is of e-books. And she has well organized movies under headings like Hindi movies, like Marathi movies, then English movies. So folders she had made here. Suppose she wanted to watch Marathi movie, she is going to just open this folder and whatever she wanted, whatever she wants, you know, she gets, you know, from this folder. So in the same way with this second folder, that is games folder, if she wanted, you know, action or, you know, racing game or sports game, exactly she is going to the subfolder and she is going to find out that game quickly. So she is, you know, not spending more time there, she is saving the time there. So time is a very important factor so far the mind mapping is concerned. In the same manner, third folder, ebook, this is very randomly, you know, organized. This is very systematically organized. So these two situations are very important one to get some material regarding mind mapping. Our mind.
can apply this example to this, you know, mind mapping. So we have also, our brain is also working in the same manner. Brain is working like a, you know, processor of a computer. So mind, you know, thoughts. When you are going to arrange the thoughts of a particular subject with this manner, means with the situation first manner, with this, you know, randomly, you know, manner, you are not able to remember that particular topic from point to point. And if your thoughts are going to be organized like this one, so the some folders you have done, so it is very, you know, time, what do we say that, the time is very important factor in our study. So it may not be very time consuming, this kind of, you know, mind mapping. So thoughts, मला हे सांगायचं आहे की हा जो पहिला मी तुम्हाला एक्झाम्पल तुम्हाला सांगितली, तर कशाही पद्धतीनं मूवीज, गेम्स आणि ई बुक्स हे अरेंज केलेले आहेत. समजा मला मूवीज बघायचे, त्याच्यामध्ये आणि सब फोल्डर्स, म्हणजे सब टॉपिक्स आहेत, हिंदी मूवीज, मराठी मूवीज, इंग्लिश मूवीज, हॉरर मूवीज, यु नो, कॉमेडी मूवीज, डिफरंट टाईप्स ऑफ कॉमेडी, म्हणजे आणखी ब्लॅक कॉमेडी वगैरे वगैरे. तर हे सगळं मला विथ इन अ फ्रॅक्शन ऑफ सेकंड हे जर मला शोधायचं असेल, तर मग ही परिस्थिती योग्य नाही आहे. तर त्यासाठी मी सेकंड सिच्युएशन इथं तुम्हाला मी दाखवलेली आहे. याच्यामध्ये मी असं तुम्हाला उदाहरण देतोय की हा माझा पीसी आहे जो मी कसाही अरेंज केलेला आहे. हा माझ्या मुलीचा पीसी आहे ज्याच्यामध्ये तिनं नीटली असं अरेंज केलेलं आहे की हा मूवीचा फोल्डर तिने वेगळा केलाय, गेम्सचा फोल्डर वेगळा केलाय, इथं ई बुक्सचा फोल्डर वेगळा केलाय, आणि एक्झॅक्टली तिला जे ज्या फोल्डरमध्ये जे हवं आहे एक्झॅक्टली ती ती कमीत कमी वेळामध्ये शोधू शकते. इथं तसं नाही होणार. असंच आपल्या मानवी विचारांचं असू शकतं. मनात एखादा कुठलाही एखादा टॉपिक घेतला, पण त्या अनुषंगानं एक ते येणारे जे विचार आहेत ते जर ऑर्गनाईज एका सिस्टमॅटिक पद्धतीने केले तर आपल्याला रिझल्ट चांगला मिळू शकतो आणि तो टॉपिक समजून घेण्यासाठी आपल्याला आपला वेळ वाचू शकतो. तर माइंड मॅपिंग टेक्निक जे आहे, तर याच्यामध्ये आपल्याला काही गोष्टी करणं फार गरजेचं आहे. येस, तर माइंड मॅपिंगसाठी आपल्याला काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. सम थिंग्स यु नो वी हॅव टू डू. द व्हेरी फर्स्ट थिंग इज दिस, टू रिवाइज अँड प्रॅक्टिस द टॉपिक ॲज मच ॲज पॉसिबल. वॉट एवर द टॉपिक यू हॅव गिव्हन टू डू, यू हॅव टू प्रॅक्टिस, सॉरी, यू हॅव टू रिवाइज इट, यू हॅव टू प्रॅक्टिस इट ॲज मच ॲज पॉसिबल. एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, असं नाही तर तुम्हाला सातत्याने त्याचं प्रॅक्टिस करावं लागेल. यु नो, प्रॅक्टिस यू विल प्रॅक्टिस विल गिव्ह यू मच काइंड ऑफ, यू कॅन से, सक्सेस इन गेटिंग द टेक्निक. अनदर थिंग, माइंड मॅपिंग यु नो इज अ फायनल टच गिवन टू युअर एक्झाम प्रिपरेशन. शॉर्ट नोट्स यू हॅव टू प्रिपेअर फॉर गिविंग द टच. आय वुड, यु नो, थर्ड थिंग आय वुड प्रेझेंट हिअर विथ द टेक्स्ट बुक, द डेमो ऑफ द माइंड मॅपिंग. सो इन द टेक्स्ट बुक द फर्स्ट ऍक्टिव्हिटी हॅज बीन गिवन हिअर. ऑब्झर्व द अंडर द आईस ब्रेकर, ऑब्झर्व द गिवन फिगर अँड कम्प्लीट द ऍक्टिव्हिटीज दॅट फॉलो. दिस टाईप ऑफ डायग्रॅम इज दॅट हिअर इज, यू कॅन सी, यु नो, मेन आयडिया इज दॅट दिस इज अ ब्रँच, देन दिस इज अनदर ब्रँच, दिस इज थर्ड ब्रँच, हिअर इज अ ट्विक. येस, यू कॅन यु नो जस्ट जस्ट गेट यु नो मेन आयडिया. द फर्स्ट थिंग, ए, रिप्लेस द मेन आयडिया बाय एनी अदर थॉट ऑर टायटल ऑफ युअर ओन. मेन आयडिया जी आहे ती तुम्ही तुमच्या मनाची स्वतःची घेऊन एक अशा प्रकारची माइंड मॅपिंगची डायग्राम तुम्ही करू शकता. आता मेन आयडिया मला घ्यायचं आहे ते तुम्हाला मी सांगेन. एनी, यू कॅन चूज एनी एक्झाम्पल, एनी एक्झाम्पल. जस्ट यू राईट हिअर सेलफोन
sub branches are there. You may say here, you know, charger. You may say here SIM card. You may say here hands-free kit. Hands-free headphone, earphone. Here again, charger, fast charger. You may hear small pin charger. So I have presented the idea in my mind. You can take computer here, different branches you may. So main thought is here cell phone, and these are sub branches related to cell phone. I will change the example and you can see. I will write here grammar. So many branches of grammar we can create. You can say here tenses. You can say here change the voice, or you may say voice. You can say degrees. Here tenses, past, present. So when I change my main idea, the top main topic, central idea, then branches are going to be changed, which are related to that subject. This is the first one. The second, add three supporting ideas to the main idea as their branches. I have added branches. Next, number three, add two ideas to one of the branches that explain the meaning of the branch. Here, puna sub branches me add kele le ahet. Tar asha paddhatine apla ice breaker madla pahila jo pahili je activity ahe ti apli ithe purna hote. Another activity is that I will read that one. Complete the given blank spaces, balloons, with your ideas in the figure that describe your basic preparation for the HSC board examination. Also complete the activities that follow. Okay, so I will draw the diagram first and then I will discuss it. Practice for the HSC board examination is a center, or is a central idea. It is a main topic, and in the textbook the balloons have been provided, empty balloons, empty spaces, blank spaces have been provided. One has been filled there. So I will read that one first. Thorough reading of all textbooks. म्हणजे तुम्ही 12वी ची बोर्ड एग्जामिनेशन ची तयारी करताय, त्याच्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागणार आहे, त्यातला एक ब्रांच त्यांनी सांगितलेली आहे, थरो रीडिंग ऑफ ऑल टेक्स्टबुक्स. सगळ्या क्रमिक पुस्तकांचं आपण पूर्ण वाचन केलं पाहिजे. तर ही एक ऍक्टिव्हिटी. रिमेनिंग बलून्स आर एम्प्टी, यू कॅन सी ऑन पेज नंबर 141. सो विथ द हेल्प ऑफ द ब्लॅक बोर्ड, येस, द फर्स्ट वन इज थरो रीडिंग ऑफ द टेक्स्टबुक. नेक्स्ट, you may write like this, solve previous year questions papers. गेल्या वर्षीचे किंवा त्याच्या आधीचे काही पेपर्स, जुने पेपर्स हे सोडवणं हा त्या अभ्यासाचा एक भाग आहे. तुम्ही एचएससी एक्झामिनेशनची तयारी करताय. देन स्टिक टू प्रॉपर शेड्यूल. यू हॅव टू स्टिक टू द प्रॉपर शेड्यूल. तुमचं जे शेड्यूल तुम्ही केलेलं आहे, वेळापत्रक केलंय अभ्यासाचं, त्याच्याशी तुम्ही स्टिक राहिलं पाहिजे, स्टिकिंग राहिलं पाहिजे. मेन आयडिया इज प्रिपरेशन फॉर एचएससी एक्झामिनेशन, आणि त्याच्या सोबत येणारे हे सगळे सब टॉपिक्स आपल्याला बघायला मिळतात. देन नेक्स्ट वन, मेक नोट्स. यू हॅव टू मेक नोट्स ऑफ ऑल द सब्जेक्ट्स व्हाइल प्रिपेअरिंग एचएससी बोर्ड एक्झामिनेशन. देन नेक्स्ट वन, ईट हेल्दी टू स्टे हेल्दी. म्हणजे तुमचा आहार सुद्धा तसा पोषक असला पाहिजे तुम्हाला निरोगी राहण्यासाठी. ही एक फॅकल्टी महत्वाची आहे. देन टेक प्रॉपर रेस्ट.
प्रॉपर रेस्ट घेऊन तुम्ही तुमचा अभ्यास ह्या एग्जामिनेशनचा पूर्ण केला पाहिजे. नेक्स्ट ब्रांच दॅट इज मेंटेन प्रॉपर शेड्यूल. जे शेड्यूल तुम्ही केलेलं ते मेंटेन करा व्यवस्थित, ते एक आहे. नेक्स्ट रीड सपोर्ट मटेरियल, व्हेरी इम्पॉर्टंट वन. जे टेक्स्ट बुक तुम्ही वाचणार आहात सपोर्ट मटेरियल तुम्ही वाचायचं आहे, रीड करायचं. सो जी मुख्य कल्पना जी आहे ती म्हणजे प्रिपेरिंग फॉर द एसएससी बोर्ड एक्झामिनेशन, आणि त्याच्यासोबत आणि सगळे जे हे सब टॉपिक्स आहेत. सो दिस इज अ टॉपिक, दीज आर द सब टॉपिक्स. अजून याचे सब टॉपिक्स तुम्ही बघू शकता. इथून तुम्ही पुढे जायचं म्हटलं तर यू कॅन से पेपर ऑफ जुलै एक्झामिनेशन, पेपर ऑफ मार्च एक्झामिनेशन, पेपर ऑफ 2018 यू मे से. In this way, you have to just go to the branches, sub-branches. महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची, माइंड मॅपिंग टेक्निक करत असताना वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या, वेगवेगळ्या प्रकारचे चार्ट्स, वेगवेगळ्या प्रकारचे ॲरोज, वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स, वेगवेगळ्या प्रकारचे शेप्स जे म्हणतो आपण, तर ते आपण वापरायचे आहे, जेणेकरून ती जी काय तुम्ही माइंड मॅपिंगची डायग्राम करणार तुमच्या नजरेत भरेल, तुम्हाला पटकन कळेल ती. तर याच्यासाठी तुम्हाला ही टेक्निक्स करणं गरजेचं आहे. तुम्ही सुद्धा एक नोटबुकचं पेज घ्या, तुमच्या मनातला एखादा टॉपिक सेंट्रल आयडिया म्हणून लिहा, आणि मग त्याच्या बाजूनी तुम्ही सब जे टॉपिक्स होतात. म्हणजे कसं आहे, आता हे एक टेक्स्टबुक आहे, तर हे टेक्स्टबुक इज अ कन्सेप्ट, मेन वी कॅन से मेन आयडिया. तर टेक्स्टबुक ही मेन आयडिया आपण जर गृहित धरली तर ह्याच्यामधले जे टॉपिक्स आहेत, जे इंडेक्समध्ये दिलेले टॉपिक्स आहेत, ते टॉपिक्स, त्याच्यानंतर त्यातला एक टॉपिक घेतला आपण तर मग सब टॉपिक तयार होणार, म्हणजे अनेक सब टॉपिक्स असणार, त्याच्यामध्ये पुन्हा सब टॉपिक्स असणार, मायक्रो टॉपिक्स असणार, मग एक्झाम्पल्स असणार. अशी जी हायरार्की म्हणतो आपण, तर ती ऑर्गनाईज आपण करू शकतो. तुम्ही कोणताही विषय घेऊन अशा प्रकारे माइंड मॅपिंग टेक्निकचा वापर करू शकता. मला अजून टेक्स्ट घ्यायची, ॲक्टिव्हिटी घ्यायची आहे, तर ती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये ॲक्टिव्हिटी आपण बघणार आहोत. बिकॉज द टायटल इज डू स्कूल्स रिअली किल क्रिएटिव्हिटी, तर ह्याच्यावरचं जे काय आहे तर ते आणि शिवाय आणखी काही डायग्राम्स आहेत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता आपण इकडे थांबायचं आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की त्याला लाईक करा, शेअर करा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स पटापट येतील. थँक्यू व्हेरी मच.